आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 7908. परवा कुडाळ तालुक्यामध्ये घोडगे या गावात समाज कल्याण या विभागाच्या माध्यमातून 1 कोटीचा जो ब्रिज आहे त्याचा लोकार्पण सोहळा पार पडला आणि त्या कार्यक्रमामध्ये मी जे भाषण केलं ते माजी आमदार वैभव नाईक यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर त्यांनी ते माझं भाषण टाकलं आणि मी वैभव नाईक यांच्यावर येईनच, पण खरं तर मी वैभव नाईक यांचे आभार मानतो की ज्या व्यक्तीबद्दल मी बोलणार आहे ते स्वतःहून त्यांनी मला तो विषय बाहेर काढण्याची संधी दिली, त्याबद्दल मी वैभव नाईक यांचे आभार मानतो. मी ज्या व्यक्तीबद्दल त्या भाषणामध्ये उल्लेख केला, लॉरेन्स मानियेकर, हा ख्रिश्चन धर्माचा एक व्यक्ती अनेक वर्षांपासून आपल्या राजकीय फायद्यासाठी, पैसे कमवण्यासाठी, कॉन्ट्रॅक्ट कमवण्यासाठी त्यांनी राजकारणाचा वापर केला आणि मी आमदार झाल्यानंतर जे मला 1-1.5 वर्षात जाणवलं ते म्हणजे त्यांनी या सगळ्या राजकारणाचा वापर आणि त्या पैशाचा वापर हिंदू धर्माची लोक ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट करण्यासाठी त्यांनी त्या पैशाचा वापर केला, त्यांनी राजकारणाचा वापर केला. हा लॉरेन्स मानियेकर मुद्दामून हिंदू धर्मांच्या कार्यक्रमामध्ये जात असत. मंदिराच्या असतील, पालख्यांच्या असतील, वेगवेगळ्या लग्न समारंभांचे हिंदूंची जी काय लग्न, आणि हा ते सगळे माणसं, गरीब माणसं जे आहेत त्यांना हेरतो आणि हेरल्यानंतर त्यांना ऑफर देतो आणि ऑफर दर महिन्याची असते की तुम्हाला दर महिन्याला हे सगळं मिळेल. अशा माणसाचा आम्ही काय पुरस्कार करायचा किंवा ह्याची आरती ओवाळायची? आणि परवा जे काही मी बोललो, हे जर पैसे ह्याला मिळतात, ते कोणाला पैसे मिळावे त्याच्याशी माझं घेणं देणं नाही, पण आमचा हिंदू धर्म पोखरायला निघालेला माणूस, त्याचा पुळका वैभव नाईकांना एवढा काय मला विषय नाही कळला, त्याचा खुलासा अगोदर त्यांनी करावा. हा धर्मांतर करायला निघालेला माणूस, हिंदू समाजाला, हिंदू धर्माला पोखरणारा माणूस, सातत्याने हिंदू समाजातल्या गरीब लोकांना घेरून तो ख्रिश्चन बनवतोय. त्याला काय पाठिंबा द्यायचा काय आम्ही? अच्छा, हे सगळे पैसे तो कुठे घालणार? ह्याच विषयामध्ये. आणि मुळातच मानियेकर आणि वैभव नाईक हे पूर्वीचे काँग्रेसवाले असल्यामुळे त्यांचे दोघांचे संबंध आहेत अनेक वर्षांपासून. पण हिंदू समाजाला, हिंदू धर्माला जर कोण असा हात टाकत असेल, आम्ही ते कधीही सहन करणार नाही आणि आम्ही ह्याच भाषेत अशा लोकांशी बोलत राहणार, कारण का आमच्यासाठी आमचा धर्म मोठा आहे, राजकारण मोठं नाही. ह्यांना आत्ताच जर आपण थांबवलं नाही, ठेचलं नाही, हे अजून पोखरत जाणार. मला एक सांगा, लोकसंख्या वाढली नाही, ख्रिश्चन कसे वाढले त्या भागातले? तिकडची चर्च, कडावळपासून जो भाग पुढे येतो तिकडचे चर्च जाऊन बघा, एवढा पैसा आला कुठून? हे सगळे विषयांचं उत्तर जे काय आम्हाला दिसतंय, म्हणून आम्ही अशा व्यक्तीला समाजामध्ये मोठं होऊ द्यायचं नाही. त्यांना आहे त्याच ठिकाणी होता ना, आमच्याबरोबर होता, बीजेपीमध्ये आला, काँग्रेसमधून बीजेपीत आला, निवडून आला आणि त्यानंतर आम्हाला जेव्हा लक्षात आलं, तर मी 6 वर्ष, मागचे 10 वर्ष मी काय आमदार नव्हतो, कुठला लोकप्रतिनिधी नव्हतो. हा जाणार आणि ठराविक लोकांबरोबर त्याचा वावर जास्त, आणि वावर असल्यामुळे आम्हाला डाऊट आला की हा असा का वागतोय, ह्याचं नुकसान आपल्या हिंदू धर्माला होईल. म्हणून अशा व्यक्तींना वेळेमध्येच थांबवण्याची गरज आहे, म्हणून त्याला थांबवण्याचा माझा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट, वैभव नाईक हे जे काय हे सगळे प्रकार करत असतात, खरं तर मी त्यांचे आभारच मानले, नाहीतर हे लॉरेन्स मानियेकर सारखी ही लोक याशी मोकाटच सुटत आमचं हिंदू धर्माचं नुकसानच करत बसली असती.
पण वैभव नाईक स्वतः, आपण माजी आमदार 10 वर्ष राहिलेला आहात. घोडगे गाव जे आहे ते सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारं गाव आहे. मी 1 कोटी च्या ब्रिजचं लोकार्पण करायला गेलो होतो. आपण किती कामं केली त्या गावामध्ये? आपली कामं मतदारसंघामध्ये का दिसत नाही? का लोकांनी आपल्याला घरी बसवलं? याचं कधीतरी आपण आकलन करा, ऑडिट करा. तुमचा हाच स्वभाव. हे कसं आहे माहिती ना, ह्याला वैभवजी चिल्लर गोष्टी म्हणतात. ह्याच्यातून बाहेर या. तुम्ही कॉलेजमध्ये नाही आहात, तुम्ही शाळेत नाही आहात. हे व्हिडिओ शोधा, ते व्हिडिओ शोधा, मग त्याला कुठेतरी जोडा आणि मग त्याचं सोशल मीडियावर टाका. तुम्ही माजी आमदार आहात 10 वर्षाचे. ती गोष्ट वेगळी आहे की आपण काय करू शकलात नाही, एकही विकास काम आणू शकलात नाही, विधायक काम, सामाजिक काम हे तुम्हाला कळलेलं नाही, कारण का तुम्ही ह्या चिल्लर गोष्टींच्या बाहेरच येत नाही. माझ्याकडचे काही नगरसेवक आहेत ना, ते तुमच्यापेक्षा जास्त हुशार आहेत. कधीतरी त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन बघा त्यांनी आपला वॉर्ड कसा सांभाळलाय तो. काही जिल्हा परिषद सदस्य आहेत. राजकारणामध्ये आपण काय ठेवून जातो, आपला ठेवा काय, त्याला महत्व आहे. आम्ही कामाला महत्व देतो, आम्ही आमच्या हिंदू धर्माला महत्व देतो. उठ सूट, कुठले व्हिडिओ शोध, दिवसभर कुठल्या तरी पत्रकाराला पकड, यांचे ठरलेले 2-3 पत्रकार, आणि मग ते काय दिवसभर ते सगळं चालतं यांचं. तुम्ही मतदारसंघाला, जिल्ह्याला काय देणार हे तरी सांगा.